विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यासमोर यावर्षी आत्ताच्या स्टेजला 2021ची बॅच आहे की ज्यांच्यासाठी आम्ही क्रॅश कोर्स रन करतोय. 2022ची बॅच आहे प्लस 2023ची बॅच आहे ज्यासाठी आमचे ऑनलाईन क्लासेस आहेत. ओके, माझे काही अनुभव तुम्हाला गेल्या 2 आठवड्यातील तुमच्यावर शेअर करायचे आहेत. ऑनलाईन क्लास आम्ही 3 तारखेपासून सुरू केला, म्हणजे 1-2 दिवसापूर्वीच तो ऑनलाईन क्लास आम्ही सुरू केले. माझं एक ऑब्झर्वेशन असं आहे बरं का, की या बॅच मधली जी मुलं आहेत म्हणजे ते 2022 मध्ये सीईटी देणार आहेत. प्रॉब्लेम असा होतोय की या मुलांनी 11th स्टँडर्ड मध्ये काहीच परफेक्ट केलेलं नाही आहे. ऑनलाईनच क्लासेस होते. ओके, कॉलेज पण ऑनलाईन झालेलं आहे. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी तर ते सुरू सुद्धा नव्हतं झालं. याचा अर्थ काहीच केलेलं नाही आहे 11th स्टँडर्डचं. 2021च्या बॅचसाठी क्रॅश कोर्स रन करतोय ना मी, की बरीचशी मुलं कबूल करतात की सर बघा, पहिल्या दिवशी मी जेव्हा सुपरपोजिशन ऑफ ऑसिलेशन नंतर सुपरपोजिशन ऑफ वेव्ह हा टॉपिक घेतला तर बरीचशी मुलं म्हटली सर तुम्ही फॉर्म्युला एक्सप्लेन केलेत पण ते आम्ही कधी बघितलेच नव्हते. मग लगेच मी क्रॅश कोर्समध्ये बदल केला. म्हणजे केमिकल कायनेटिक्स घेताना मी तो फॉर्म्युला एक्सप्लेन झाला की लगेच त्या टाईपचे न्यूमरिकल्स घेतले की जेणेकरून मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढला. ओके, म्हणजे मी का सांगतोय हे तुम्हाला कळेल. बघा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित. याचा फायदा या मुलांना होणार आहे. जस्ट आता 10वीची एक्झाम कॅन्सल झालेली आहे. पुन्हा दुर्दैवानं लॉकडाऊन सुरू झालं आहे आणि आम्ही आता 11th स्टँडर्डला जर ऍडमिशन घेतलं तर यावर्षी तुम्हाला सीईटीची एक्झाम द्यावी लागेल अशी मुलं आहेत ती. बाळांनो, काय होतं माहिती आहे का, चॅनलवर सध्या ही मुलं जास्त आहेत मला मान्य आहे, पण मित्रांनो तुम्हाला मी रिक्वेस्ट करतोय की यांच्यासाठी हे बेनिफिट ठरणार आहे. आत्ताचे माझे 4 शब्द तुम्ही ऐकाल ना, खूप फायद्याचं ठरणार आहे. एक लक्षात घ्या की क्रॅश कोर्समध्ये सीईटीची तयारी होणार ना. मी घेतोय सध्या, मी एकदम लोअर लेवल पासून घेतोय. पण मी काय म्हणतोय, आपल्याकडे आता वेळ असताना उगाच क्रॅश कोर्सची वाट बघेपर्यंत थांबवू नका. तुम्ही जेव्हा 11th स्टँडर्डला जे काही प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन केला असेल, भले तो ऑनलाईन असेल, काही दिवसांनी तो ऑफलाईन तुम्हाला मिळेल, मन लावून अभ्यास करा. अगदी पहिल्या दिवसापासून तुम्ही सीईटीची प्रिपरेशन स्टार्ट केली पाहिजे. अगदी पहिल्या दिवसापासून. म्हणजे तुम्हाला सांगू का, या बॅचला जर मेजरमेंट सारखा टॉपिक जर झाला तर साहजिक आहे डायमेन्शन्स आहेत त्याच्यात. गेल्या वर्षीचा नीटचा पेपर बघायचा 2020चा. ओके, स्ट्रेस त्याच्या डायमेन्शन्स विचारलेत. ज्यांना अभ्यास माहिती आहे झालाय त्यांना माहिती आहे स्ट्रेस म्हणजे काय असतं सांगा बघू. ओके, तुम्हाला माहितीच आहे स्ट्रेस. ठीक आहे, स्ट्रेस स्ट्रेन 11th स्टँडर्डला झालं, लक्षात घ्या. त्याच्या डायमेन्शन्स 2020च्या नीटच्या पेपरमध्ये होते. ओके, केपलर्स लॉ ते सुद्धा होता प्रश्न. ऍक्च्युली ते 10th मध्ये झालंय. म्हणजे बाळांनो मी रिक्वेस्ट करतोय की 11th स्टँडर्डकडे दुर्लक्ष नको. आता मी क्रॅश कोर्समध्ये लगेच बदल काय केलाय बघा, की फिजिक्सचा जो मी टॉपिक सुरू केलाय या बॅचसाठी. ओके, जी नवीन मुलं आता 3 तारखेपासून माझ्या जॉईन झालेत ना, मी पटकन डिसाईड केलं. आता माझ्याकडे एक स्टुडंट आहे. ओके, 10वीला 97% मार्क होते. आता क्रॅश कोर्स नाही, ऑनलाईन क्लास माझा जॉईन केलाय. पहिल्याच लेक्चर नंतर एवढे डाऊट आले, नंतर त्यांनी ऍक्सेप्ट केलं की 11th मध्ये काहीच झालं नाही. मग मी डिसिजन काय घेतलं तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. लक्षात घ्या की पहिलाच व्हिडिओ जो असेल, पहिलाच टॉपिक जो असेल फिजिक्सचा ना, 1 आठवडाभर आम्ही एकच टॉपिक घेणार आहे. आम्हाला घाई नाही आहे पोर्शन क्लिअर करण्याची, पण माझ्याकडे अशी मुलं आहेत की ज्यांना करायचंय भरपूर पण बेसिक क्लिअर नाही. मग अशा मुलांसाठी आम्ही काय ठरवलंय की ऑसिलेशनचा टॉपिक समजा घेतला असेल तर तो 10 दिवस तोच घ्यायचा. जोपर्यंत त्यांचा परफेक्ट ते होणार नाहीत तोपर्यंत त्याची रिव्हिजन घ्यायची. आठवडा लागू दे, 10 दिवस लागू दे. याच्यात काय होईल, बऱ्याच जण म्हणतील सर यातून तर 3-3 टॉपिक होतील ना. घाई करून उपयोग नाहीये, मुलांचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. बरं, आता होतं काय बघा, ही जी बॅच आहे ना, आता माझ्या पुढे एक प्रश्न पडतोय की ह्यांना करायचं काय आता. ओके, म्हणजे असं मी काय म्हणतोय माहितीये का, की बोर्डची एक्झाम पोस्टपोन झाली आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, डिक्लेअर झालं की मे महिन्यात कुठलीही ऑफलाईन एक्झाम होणार नाहीये. पूर्ण मे महिन्यात जर ऑफलाईन एक्झाम होणार नसेल, बघा पूर्ण मे महिन्यात ऑफलाईन एक्झाम होणार नसेल, साहजिक आहे जूनमध्ये पॉसिबिलिटी आहे. ओके, सगळ्या गोष्टी चांगल्या होतील असं आपण इमॅजिन करूया. जूनमध्ये समजा लगेच पहिल्या दिवशी तर होणार नाही, जूनच्या पहिल्या 2ऱ्या आठवड्यात झाली तर ती जुलैपर्यंत एक्झाम चालणार. पुन्हा प्रॅक्टिकल जुलैपर्यंत चालणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सीईटी. काही झालं तरी ऑगस्टपर्यंत सीईटी चालले. पण दुसरी गोष्ट, या मुलांच्या पुढं इश्यू आहे असा आहे. ओके, आणि माझ्या पुढं पण आहे. आता मला युट्यूबवर काय कंटेंट दिला पाहिजे. ओके, हा प्रश्न निर्माण झाला गेले 2 दिवस. मी युट्यूबवर आता काय प्रोव्हाइड करू तुमच्यासाठी. मग माझं काय म्हणणं आहे बघा, की ह्या दोन्ही बॅचला कंबाईन आपण बोर्ड प्लस सीईटी असे जर लेक्चर सुरू केले तर बरं होईल. अशी
असं मला वाटतंय. मला तुमचं सजेशन द्या. आता तुमचा राग असणार आहे, गेले 2-3 दिवस मी तुम्हाला प्रॉपर कंटेंट नाही प्रोव्हाइड करू शकलो. 3-4 दिवस म्हणूया आपण. पण बाळांनो, बरेचसे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला पण माहिती आहे सध्याची परिस्थिती काय आहे. मला नाही वाटत महाराष्ट्रात एकही असं कुटुंब असेल की ज्याच्या घरातलं कोण पॉझिटिव्ह असेल किंवा नसेल. असं ऑलमोस्ट प्रत्येकजण हैराण आहेत, लक्षात घ्या, प्रत्येकजण हैराण आहेत. आणि जोपर्यंत तो पेशंट पूर्णपणे बरा झाला अशी बातमी येत नाही ना बाळांनो, तोपर्यंत काळजी वाटून राहते. म्हणजे प्रॉब्लेम्स खूप आहेत. ओके, त्यामुळे लेक्चर्स होत नाहीत, ह्या गोष्टी आहेत, बाकीचा लोड आहे. पण मला ना हे योग्य वाटतंय. म्हणजे मी जर बोर्ड प्लस सीडी असे लेक्चर सिरीज सुरू केले तर 2020च्या मुलांना पण फायदा होईल आणि 2021च्या. जस्ट मी आता सांगितल्याप्रमाणे की जर इश्यू काय होतोय, पहिली गोष्ट लॉगचं कॅल्क्युलेशन मला शिकवावं लागलं. ठीक आहे, जसे डाऊट येतील तसे. दुसरी गोष्ट असं लक्षात आलं की बोर्डसाठी नक्की काय केले पाहिजे हेच माहिती नाहीये. ओके, मग क्वेश्चन बँक गेल्या वर्षीच्या मुलांना लास्ट एंडला क्वेश्चन बँक मिळाली होती. या वर्षी बॅचला सुरुवातीपासून क्वेश्चन बँकवर फोकस ठेवला पाहिजे. भीती कशाची वाटते? न्यूमेरिकल्स, रिॲक्शन. मग मी तुम्हाला जास्तीत जास्त कंटेंट प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करेन आपल्या चॅनलवर. आणि 2023च्या बॅचला रिक्वेस्ट काय की सह्याद्री ट्युटोरियल प्लस, आता सध्या त्याच्यावर माझ्या मुलाचेच व्हिडिओ होते. ओके, क्रॅश कोर्सच्या तयारीत तो पण मला हेल्प करतोय, त्याच्यामुळे त्याच्यावर पण त्याला सुद्धा व्हिडिओ तयार करायला जमलं नाही, पण हळूहळू त्याच्यावर पण व्हिडिओ मिळतील. म्हणजे या बॅचसाठी लागणारा सगळा कंटेंट आम्ही त्या चॅनलवरती तुम्हाला प्रोव्हाइड करू. ओके, म्हणजे मला सांगायचं काय होतं माहिती आहे का, की सध्या विद्यार्थ्यांना कुठलीही बॅच घ्या, ही घ्या ना तर ही बॅच घ्या, सध्या ते पॅनिक अवस्थेत आहेत, संभ्रमावस्थेत आहेत. जास्त करून ह्या बॅचला त्रास होतो की बोर्ड होणार का नाही हे तर सांगा ना. ओके, बरेचशी मुलं आता मला असे पण कॉमेंट होते की चला सायन्सचं ठीक आहे, सीईटीच्या जीवावर तुम्ही कुठेतरी ऍडमिशन मिळवाल, ते आर्ट्सवाल्यांनी काय करायचं. ओके, कारण कसं असतं माहिती आहे का की पुण्यातले बेस्ट कॉलेजेस आहेत ना, ओके, तिथं मेरिट हाय असतं. मग कशाच्या बेसिसवर ऍडमिशन दिले जाणार? 10वीचं आता ऍडमिशन ते रिझल्ट लावायची प्रक्रिया त्यांनी सुरू केली, काहीतरी 9th काय मला माहिती नाही की ऍक्च्युअली काय पण क्रायटेरिया ते लावतील, पण तसाच क्रायटेरिया लावून 12thचा रिझल्ट लावला तर योग्य ठरणार आहे ना. कारण माझे बरेचसे मित्र काय म्हणतात की बोर्डची एक्झाम होणारच असं त्यांना खात्री आहे. ओके, हां ठीक आहे, होणार हुआ घ्या, पण अगोदर कळवा. अगदी 10-15 लगेच दिवसात एक्झाम घेतली तर मुलं त्रासात आहेत सध्या, आणखीन तणाव येईल, तसं नको आहे. आता मुद्दा असा आहे, तुमच्या लक्षात घ्या की 7 मिनिटं तुम्ही माझी बडबड ऐकून घेतली, बरोबर आहे, मी हे करणार ते करणार सांगितलं, अगोदरच माफी पण मागितली तुमची की कंटेंट द्यायला जमलं नाही. पण मला काय म्हणायचं आहे की तुमच्या आणखीन काय रिक्वायरमेंट असेल, आता होतंय काय बघा, मग मी ठरवलं काय की या बॅचसाठी असेल तर अगदी सुरुवातीपासून प्रत्येक लेक्चर परत घेतलं पाहिजे. ओके, आणि माझा प्रयत्न असेल की प्रत्येक लेक्चरमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी थोडेफार तरी क्वेश्चन्स प्रोव्हाइड करू. ओके, म्हणजे डीपीपी टाईप असतो ना, अगदी तसं. म्हणजे रोज लेक्चर द्यायचा पण प्रयत्न करेन. ओके, तुम्हाला डीपीपीज पण प्रोव्हाइड करू आम्ही. पण माझी एक रिक्वेस्ट आहे बाळांनो, रिक्वेस्ट म्हणजे काय सांगतो तुम्हाला मी, बघा ऑसिलेशनचे ऑलरेडी मी 9 व्हिडिओ तयार केलेत. ओके, रोटेशनल डायनॅमिक्स त्याचे व्हिडिओ तयार आहेत, लक्षात घ्या. कोऑर्डिनेशन कंपाऊंड पूर्ण टॉपिक आहे यूट्यूबवरती. बरं, हे 3 नावं सांगतोय फक्त. करंट इलेक्ट्रिसिटी पण आहे, प्लेलिस्ट प्लीज चेक करा ना. ओके, म्हणजे जरी माझ्याकडून कंटेंट द्यायचं झालं नाही आहे तरी चॅनलवरती ऑलरेडी कंटेंट भरपूर आहे, तुम्ही तो युटिलाइज करा. अगदी तुम्हाला सांगू का, या बॅचसाठी किंवा या बॅचसाठी सुद्धा मी आता लगेच आय बटनवर एक क्लिक करा, तुम्हाला एक व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय, युनिट्स अँड कन्व्हर्जन. बघाच ना, तिघांनाही उपयोगाचं आहे, युनिट्स अँड कन्व्हर्जन. बरं, त्याचबरोबर मी लॉग कॅल्क्युलेशनचे पण व्हिडिओ प्रोव्हाइड करतो. ओके, म्हणजे जरी मला पहिला मी दिवसातून 2-2, 3-3, 4-4 व्हिडिओ अपलोड करत होतो. ओके, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू का, क्रॅश कोर्स पासून ना इतका मन लावून आम्ही तो क्रॅश कोर्स घेतोय ना. ओके, आणि ते डीपीपी सॉल्व्ह करून देणं, त्याचे डाऊट्स क्लिअर करणं, कुठल्याही मुलाचा डाऊट आला की आम्ही विदिन मिनिट त्याचा आन्सर देतोय, विदिन मिनिट 2 मिनिट, पण 10 ते 1 या वेळेत, लक्षात घ्या. दुपारनंतर डाऊट येतात पण त्याला थोडासा वेळ लागतो, पण ते 3 तास म्हणजे डाऊट क्लिअरिंग आहे. म्हणजे आमचा क्रॅश कोर्स कसा आहे माहिती आहे का, की आम्ही लेक्चर तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, त्यानंतर लगेच डीपीपी देतोय. डीपीपीत मिनिमम 50, 60, 70 असे क्वेश्चन्स असतील. ओके, त्याचे सगळेचे ना तुम्हाला डाऊट आला की सोल्युशन आम्ही प्रोव्हाइड करतोय. त्याच्यानंतर 1 ते 3 ब्रेक आहे, पुन्हा 3 नंतर टेस्ट सुरू करतोय आम्ही. ओके, टेस्ट झाल्यानंतर टेस्टच्या सोल्युशनचा पण व्हिडिओ प्रोव्हाइड करतोय. हां, पण एवढं तयार करायला पण वेळ लागतोय ना. जगदाळे सर एक दिवस अल्टरनेट मी असं घेतोय. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जिथं आम्ही आय बटनवरचे व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड केले होते प्लस डिस्क्रिप्शनमध्ये देतोय ना, तुम्ही बघा. मी तुम्हाला त्या प्रमाणात ते शेड्यूल देतोयच, लक्षात घ्या. आणि नाराज होऊ नका. ओके, आहेत त्रासात सगळेजणच आहेत, लक्षात घ्या.
लवकरच काहीतरी डिसिजन येईल गव्हर्नमेंटकडून असं आशा करूया आपण आणि अभ्यासाला सुरुवात करूया. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.